नमस्कार, मी अक्षय जगताप. आज आपण या व्हिडिओमध्ये HDFC बँक मॉरटोरियमच्या विषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल, RBIने सर्व बँकांना मॉरिटोरियम करण्यासाठी या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि यामध्ये बऱ्याच बँका जसं की SBI असेल, ICICI असेल, ॲक्सिस बँक असेल, HDFC असेल, या सर्व बँकांनी या ठिकाणी मॉरिटोरियम जे आहे ते या ठिकाणी लागू केलं आहे. मित्रांनो, मॉरिटोरियम म्हणजे काय? जे की आपण या ठिकाणी लोन्स आपण घेतले असतील, जसं की होम लोन असेल किंवा पर्सनल लोन असेल, कार लोन असेल किंवा टू व्हीलर लोन असेल, त्याचबरोबर जर का आपल्याकडे क्रेडिट कार्ड असेल, तर त्या क्रेडिट कार्डचा जो EMI असेल, आता प्रत्येक जणाचा EMI असतो. म्हणजे जसं की होम लोन असेल, होम लोनचा देखील EMI असतो पर मंथली. तर या ठिकाणी RBIने कोविड-19 हा जो व्हायरस आहे, या व्हायरसच्या काळामध्ये जे सर्व बंद या ठिकाणी आहे, लॉकडाऊन आहे, तर सर्व बिझनेसेस या ठिकाणी बंद आहेत, सर्व स्टोअर या ठिकाणी बंद आहेत. तर हा जो बंदचा कालावधी आहे, म्हणजेच लॉकडाऊनचा कालावधी आहे, तर या पिरियडमध्ये प्रत्येक लोकांना या लॉकडाऊनला सामोरं जावं लागत आहे आणि या ठिकाणी पैशाची प्रत्येकाची अडचण या ठिकाणी निर्माण होत आहे. ही सर्व गोष्टी पाहता RBIने या ठिकाणी सर्व बँकांना असे आदेश दिले, की या ठिकाणी त्यांनी जे त्यांचे लोन आहे ते 3 महिने या ठिकाणी अ, 3 महिन्यानंतर या ठिकाणी म्हणजे रिसीव्ह करण्यासाठी हे करावे. तर मॉरटोरियम यालाच मॉरटोरियम असं म्हणतात. तर आपल्याला काय आता हे जे मॉरटोरियम आहे, हे मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यासाठी लागू केलं आहे. तर आपण जर का मार्चमध्ये जर का EMI भरला असेल, जसं की होम लोन असेल किंवा कार लोन, गाडी टू व्हीलर लोन असेल किंवा आपलं क्रेडिट कार्डचा EMI. जर आपण या 3 महिन्यामध्ये जर EMI भरला म्हणजे या मेमध्ये जर सॉरी मार्चमध्ये जर का EMI भरला असेल, तर आपला तो EMI आपल्याला या ठिकाणी रिफंड दिला जातो. जर आपण मॉरटोरियम अप्लाय केलं आणि आपल्याला 3 महिन्याची सूट या ठिकाणी दिली जाते. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, की जो मॉरटोरियमचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये जे व्याज आहे, व्याजचं जे प्रोसेस आहे, ती आपल्याला या ठिकाणी प्रत्येक बँकेची वेगवेगळी आहे. म्हणजे काही बँकांनी काय केलंय, की या ठिकाणी 0 म्हणजे व्याज ते घेत आहेत. तर किती पर्सेंट व्याज आहे हे आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या बँकेच्या याच्यावरती आपण त्या ठिकाणी पाहू शकता. आता या या ठिकाणी माझ्याकडे जे मॉरटोरियमचं जे PDF आहे, ती HDFC बँकेची आहे, जी की माझ्या मेल ID वरती या ठिकाणी मला आलेली आहे आणि यामध्ये सर्व इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहेत. तर याच्यामध्ये सांगितलं असं, की जर का आपण मार्च महिन्यामधलं जर का EMI पे केलं असेल, तर आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, या मॉरटोरियमला कसं अप्लाय करायचं या ठिकाणी दिलेलं आहे. याच्यामध्ये जर का आपल्याकडे लोन असेल, तर लोनसाठी आपल्याला या ठिकाणी एक लिंक दिली आहे. त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला त्या ठिकाणी आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि लोनचा अकाउंट नंबर आणि आपला संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी फिल करायची आणि तो फॉर्म आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या लोनचं मॉरटोरियम या ठिकाणी करू शकता. आणि सपोज जर आपल्याकडे क्रेडिट कार्ड असेल, HDFC बँकेचं जर क्रेडिट कार्ड असेल, कारण की मी आपल्याला HDFC बँकेची माहिती सांगतोय. तर HDFC बँकेचं क्रेडिट कार्ड युजरसाठी या ठिकाणी आपलं जे ऑटो पेमेंट जे आहे, HDFC बँकेचं जे मोबाईल ॲप असेल किंवा आपण जर का इंटरनेट बँकिंग यूज करत असाल, तर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल ऑटो पेमेंट सिस्टम त्या ठिकाणी ऑन असतं. जे की आपल्या ड्यू डेटच्या दिवशी त्या ठिकाणी पूर्ण अमाउंट त्या ठिकाणी डिडक्ट होतं, जरी आपल्या लक्षात नाही राहिलं तरी. तर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला ते ऑटो पेमेंट जे आहे ते डिसेबल करायचं आहे. ज्यावेळेस आपण ऑटो पेमेंट डिसेबल कराल, त्याच वेळेस आपलं मॉरटोरियम त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होईल आणि आपलं 3 महिने आपल्याला त्या ठिकाणी कोणतंही पेमेंट त्या ठिकाणी करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी RBIने सर्व बँकांना या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि त्याचाच इन्स्ट्रक्शनच्या अंडर या बँकांना देखील आपल्याला त्याची सवलत या ठिकाणी दिलेली आहे. सपोज जर आपण त्या ठिकाणी EMI भरू शकत नसाल, तर आपल्याला ते मॉरटोरियमचा यूज करायचा आहे. त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि आपला 3 महिन्याचा जो कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये आपण याचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी सांगायची होती. जर का आपल्याकडे HDFC बँकेचं क्रेडिट कार्ड असेल, कारण की CSC कडनं सर्व युजरला HDFCने क्रेडिट कार्ड प्रोव्हाईड केले होते. तर ते देखील या सर्व्हिसचा या ठिकाणी यूज करू शकतात आणि या ठिकाणी मॉरटोरियमचा यूज करून आपले जे सध्याची जी परिस्थिती आहे, त्यामध्ये याचा फायदा घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला याचा मेल ID देखील आला असेल, त्या ठिकाणी आपण त्याचे इन्स्ट्रक्शन पाहू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, मला एक या ठिकाणी अनाउन्समेंट करायची आहे. या ठिकाणी मी एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, ज्याचं की नाव आहे अक्षय जगताप. म्हणजे माझ्या स्वतःच्या नावावरती हे यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती आपण ट्रेडिंग विषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर का शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट असेल, आपल्याला जर का शेअर मार्केटमध्ये स्वतःला त्याच्यामध्ये जे नवीन-नवीन माहिती आहे ती जर शिकायची असेल किंवा त्याच्यामध्ये जर आपल्याला आपल्या मनातून जर आपली इच्छा असेल, तर आपण या ठिकाणी या चॅनलवरती येऊ शकता. यामध्ये मी आपल्याला शेअर मार्केटची संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणार आहे. ट्रेडिंग अकाउंट काय असतं, ट्रेडिंग अकाउंट कसं ओपन करायचं, कोणता ब्रोकर सगळ्यात चांगला आहे, झिरो ब्रोकरेज चार्ज कोण घेतं, त्याचबरोबर इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंग काय असते, फ्युचर ट्रेडिंग काय असते, पुट ऑप्शन काय असतं, कॉल ऑप्शन काय असतं, या संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ग्राफचं ॲनालिसिस कसं करायचं असतं, त्याचबरोबर एखाद्या कंपनीचं ॲनालिसिस कसं करायचं आहे, कंपनीचा रेव्हेन्यू कसा चेक करायचा आहे, संपूर्ण डिटेल मी आपल्याला या चॅनलवरती सांगणार आहे. हे चॅनल हिंदीमध्ये आहे. आपण या ठिकाणी या चॅनलवरती येऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या या चॅनलची लिंक आहे. आपण याच्यावरती क्लिक करा किंवा वरती आय बटनावर देखील आपल्याला याची लिंक भेटेल. त्याच्यावरती क्लिक करा. या चॅनलवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी रेड कलरचं सबस्क्राईब बटन आहे. चॅनल सबस्क्राईब करायचं, त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायचं, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी सर्वात पहिले मिळेल. तर मित्रांनो, मला माहिती आहे नक्कीच आपण हे चॅनल देखील सबस्क्राईब कराल आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की HDFC बँक मॉरेटोरियमची माहिती सर्व मित्रांना देखील होईल, आपल्या CSC चालकांना देखील होईल आणि ज्या ज्या कोणत्या व्यक्तीला शेअर मार्केटविषयी माहिती हवी असेल ते देखील या चॅनलवरती येतील आणि या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करतील. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला या ठिकाणी सांगायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.